नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. सगळ्यासो गौरी गणेश चौथ परबते हार्दिक शुभाशय. आमचे संस्कृतींत गणेश चौथ वैभवर आचರಣೆ ಕೊರುವತೆ एक विशेष परब. प्रतिवर्ष भाद्रपद मासते शुक्ल पक्षते चौथी दिवस हा परब आचರಣೆ करतो. शिव आणि पार्वती देवीते सृष्टी श्री महागणपतीस एकदंत, वक्रतुंड, हेरंब, मंगळमूर्ती, सिद्धिदाता आणि ओंकार असे अष्टोत्तर नामावळी असा. गणपती म्हण सांगवते ह्या पदांत ग म्हटल्यार बुद्धी, न म्हटल्यार ज्ञान, पती म्हटल्यार हिडित साधिसोवेते. गणपती म्हटल्यार ज्ञान आणि बुद्धीते ओर हिडित साधिसोवेते विघ्न विनाशक विनायकस आम्ही प्रथम पूज्य बुद्धिशक्ती, क्रियाशीलते, प्रयाण, यशस्सु, ಅದೃಷ್ಟತೆ आदिदेवते म्हणून आराधने करतो. हा धार्मिक विचार म्हणून जाल्यार पुण्यांत महाराष्ट्र साम्राज्य संस्थापक राजा शिवाजीते कालर सामूहिक होनो गणेश चौथ आचರಣೆ आरंभ केली. जाल्यार ब्रिटिश आಳ್ವಿಕೆ आरंभ होताना हा एक कार्यक्रम केवळ ಖಾಸಗಿ होनो ಕುಟುಂಬಸ ಮಾತ್ರ ಸೀಮಿತ ದಾಲೆ. त्यानंतर 1893 ಭಾರತೀಯ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟಗಾರ लोकमान्य बालगंगाधर तिलक भारतीय लोकांस संघटने करव्या आणि ह्या संघटने बलयुद्ध करव्या म्हणून सांगवते उद्देशांत सामूहिक होनो सार्वजनिक होनो गणेश चौथी आरंभ केलेन. हा एक कार्यक्रम ते वरदी तिने केसरी पत्रिकेंतू वरदी केलेन. हा एक कार्यक्रम राजकीय क्रियाशीलते आणि बौद्धिक प्रवचनस साधन झाले. हा एक ऐतिहासिक विचार म्हणून जाल्यार आज आम्ही घरा गणेश चौथी आचರಣೆ करता. ह्या संदर्भार गणेश मूर्ती भारी खुशी खुशीन आम्ही विजृंभणेन घरा हाडून तेथे प्राण प्रतिष्ठा करवेते आचರಣೆ संपन्ने एक कडे म्हणून जाल्यार राती दिवस श्रम येवनो कष्ट येवनो त्या समयास हवदल्ल्या संख्येर गणेश मूर्ती निर्माण करवेते नैपुण्य कौशल्य कलाकार आमते समाजंत असत. ऐत सेवा प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयीरहोनो गणपती मूर्तींत नाव पौल्ले क्रियाशील कलाविद श्री सतीश नायक वोड्डूरू आमचे ಒಟ್ಟು स्टुडिओसो आयलसत. सतीश, तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमाचं मोगाते स्वागत. नमस्कार. तुमचे ಒಟ್ಟು बनवताना आधी हेंते एक आता परिचय आता बघून घेऊन येऊया. श्री सतीश नायक वोड्डूरू ह्यांचे गाव गंजीमठ, मंगळूरू तालुको. हे श्री देवಣ್ಣ नायक वोड्डूरू आणि श्रीमती प्रेमा नायक हेंते ಕಿರಿಯಪೂತ್. ह्यांचे मूल शिक्षण सेंट फ्रान्सिस ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಇಸ್ಕೂಲು ಮೂಡುಪೆರಾರ್ आणि स्वामी विवेकानंद पदवी पूर्व कॉलेजು ಎಡಪದವು इत्तेल्सनो केलेन. वृत्तींतू इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग आणि बोरवेल एजन्सी करीत असत. सुमार 12 वर्षांसनो शारदा देवी मूर्ती आणि गणेश मूर्ती रचने करवेते सुकीर्ती हेंते. गावंत गणपती सतीश मनो ह्यास गुर्तिसवतात. ह्यांचे धर्मपत्नी श्रीमती सौम्या नायक आणि नाकरा सन्निधी नाकने क्लास पूत स्वस्तिक अंगणवाडींत शिकत असत. सतीश, आता तुम्हास प्रथम होऊन गौरी गणेश चौथ परबते हार्दिक शुभाशय देत असा. तुमचे परिचय बघताना ಖುಷಿದಾನೆ. एक 12 ವರ್ಷ लगायत तुम्ही हा एक सेवा कार्यक्रम करीत असो. एक उत्तर असा, ಕಲೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಲಿಯುವುದಿಲ್ಲ म्हणून सांगवते, ಕೆಲವೊಂದು ಮಾತ್ರ ಕಲೆ एक येते. हा एक उत्तर म्हणत होताना तुम्हास हा एक काम करूया म्हणून पुढे तुम्ही कसा येलो? ह्या कार्यक्रमाचं प्रेरणे कोण? पुढे येलो म्हटल्यार आमच्या घराव गणपती चौथ असं. त्या चौथीचे गणपती हडवेचे भारी कष्ट होता टायमार. मस्त दूरसून माझ्या आप्पान आणि मेघेक आमच्या घरा साईड थोरल्या घरच्यांनी पट्ट मिळून मानतार तुंबवून घेऊन यायचे 2 मैल दूर यायचं. तसं मला त्या टायमार शिक्क्या म्हणून एक प्रेरणा द्यायला. मग ह्याच आता गुरु कोण? मला गुरु पुरुषोत्तमाचार. ओके ओके. ते कसं फोन असं ते तुमच्या मनके तुम्ही करतात
ड्रॉइंग सर होते एडपद स्कूलांत ओके ओके तसं तुम्ही प्रथम होणं त्यांच्या लगे आता शिकवत जाताना आरंभ ते कलिके कसा होता आरंभाच्या काली काय भारी कष्ट होतं माझे आत्ता मी इलेक्ट्रिशियन आधी बदल कामास जायत होतो त्या टायमार त्याच्या टायमास मी सेट होऊन मी धावून मग त्यानं रिटर्न दनपारा खाणं जेवण सोडून रिटर्न कामास 3 घंटे जॉईन व्हायचं त्या टायमार भारी भंग झाला होता ओके तुम्ही आता आरंभ हा एक करताना तुमचा अनुभव कसा होता आरंभ तुम्ही आता हातांत मत्ती घेऊन तुम्ही आरंभ करीत असं म्हणताना तुमचा अनुभव होता द्वा कष्ट झाले नक्का एकदा कसलं होतं ह्या एक गार नक्काम नव्हतं जाल्यार कालक्रमेण त्यांना एक नेಮ್ಮದಿ गावली ओके म्हणजे स्टार्टिंग असं शिकून शिकतानंतर मास्टर रिटायरमेंट होऊन गावांस गेलो त्या टायमार तिने करीत असले 10-12 देव पुरा एकदा तर सोडून गेलो त्या टायमार एकलं आमच्या वाटू होते दाव जंजिलगे तुम्ही असं सांगितल्यावर तुम्ही मध्ये हात दिले जाल्यार देवानं हात सोडला नाही लायक एक गावच्यानी तू कसं व्हायचं करून देऊ तुम्ही सांगून एक बँक केलं एक ಒತ್ತಡಾರ शिकत केला आता आरंभ तुम्हाला किती मूर्ती करू अवकाश गावला आरंभ तुम्हाला एक घर पांचाने एक एडपदव दान देपदव गरड इमतात तेस देपदव तेव्हा माझ्या लगे 2 व्हीलर नाही त्या चलो ना तू दावून करून मग त्यांचं संत पाठी येत होता शुक्रवार एक तेस आणि मध्ये रजो घालून जायत होता तेव्हा आमच्या दैनी रजा देत नाही आत्ताच्या मी खुशी प्रकार रजा घालायचा चान्स नाही मला त्याचा असं तसं आहे ओके ओके त्यांचं तुम्ही आरंभ ते 10-12 महिने केलं 12 गणपती गेले तेव्हा एक स्टार्टिंग एक सार्वजनिक गणपती करू मस्त गावाला आरंभ आणि तसं त्यांनी सपोर्ट दिला तुम्ही कसं व्हायचं तुमच्या आम्हाला नेक्स्ट कोणाला हवं म्हणणे कसं झालं व्हायचं तसं त्या देत त्यानं आता एक मूर्ती करताना तुम्ही एकलत केलं तुम्हाला सहाय्य कोणतरी असत सहाय्य कोण नसतात अद्दिले कोण नाही आता ऐकलं राघवेंद्र नायक म्हणून ऐकलं एक जिलगो असा तो सपोर्ट नाही तो मी असं कर सांगितलं असं करून द्यायला रे तो करीत असतो आणि त्याला चिके आता मस्त वर्षाला काही ते येत असता आणि त्यात करू करी तुमण्याचा एक विश्वास असतो सो त्या राघवेंद्र नायकच तुम्ही आता गुरु होणार आता ह्या वरीस तुम्ही ह्या वरीस किती एक गणपती मूर्ती केलं सर ह्या पोटी एक 40 गणपती असतात 12 गणपती असून 40 गणपती मूर्ती सर कळवत आहे ना सार्वजनिक होणं तुम्हाला कसा जन ಐಡೆಂಟಿ ಗುರುತಿಸೋತಾತ सार्वजनिक होणं चढीत होणं ಎಂತ गणपती सतीश साधवतात आणि काही गेल्याರು सतीशम नाही नेल्याರು सोडतात गणपती मल्पणार नाही इल्लं सीधा सुद्धा करतो आता आता सामान्य होणं गणपती चौथ म्हणून सांगते ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ते एक परब तुम्ही किती समय अंतिंत हा एक काम आरंभ करता मी जून संकष्टीच प्रारंभ करतो जून ते आम्हाला त्या टायमार आम्हाला ती मत्ते आयली नाही जाल्यार आम्ही बदल एक दीस बघून घेऊन त्या माझ्या नक्षत्राचा आणि असं मैत्री तारे येतसा बट सांगतो मी मेन गंजी मठ गणपती देवस्थानाच्या बटाला विचारून काम प्रारंभ करतो तर सामान्य होऊन तुम्ही 2 महिने अंतिंत तुम्ही 3 महिन्यात सुरू करता ओके हां आता तुम्ही ह्या एक काम आरंभ करू म्हणता आलं खेळल्या धार्मिक विधिविधान म्हटल्यार गंजी मठ गणपतीचं एक गणहोम करायचं ओके आणि घरा असले कुलदेवस्थान दैवदेवस्थान आतमगून अम्माचे पाय धरून आणि एक मूर्ती पीठ ಎದುರು मत्तीची एक जस्ट एक मुद्दा घेऊन या पोटी सुरू करायचे गणपती फुल्ल रूपार येऊन देतो म्हणून एक प्रार्थना करायचं लायक दिवस लायक घडी लायक दिवस बहुशा तुम्ही संकष्टी मग सांगितलं चढीत दोन संकष्टीच जाल्यार ह्या पोटी आणि पोर पुरा त्या टायमास आम्हास मत्ते आयली नाही त्यानंतर बैत्य मत्ती गावत नाही आम्हास आम्ही ती कुंदापूरसून हाडवतो मत्ते तसं ओके आता गणपती मूर्ती रचने करू म्हणताल खेळ पर कच्च्या वस्तू अगत्य असा कच्च्या वस्तू मत्ती मात्र यूज करायचे असं
मत्ती उठ्ठू तुम्ही खेळ पुरा सलकरण यूज करता हो सलकरण म्हणते ಕೆಲವು ಜಾಯಿಂಟ್ पार्टस पुरा नारली ह्याच्या सोडण्याच्या खातो त्या मेन थोरले धाकले गणपतीचानी यूज करीत नाही थोरले सार्वजनिक गणपती जॉईंट काही पुरा असता त्या जॉईंट रोडाचे पुरा असल्याकडे फॉंड पुरा असल्याकडे शेक होईना असे कट होईना असे तसे असले जागेस पुरा जॉईंट करायच्याकडे देतो. ओके ते जॉईंट कसं देता हो तुम्ही मत्ती उठ्ठू आणि काहीतरी नाही मत्ती आणि कातो आता गणपती मूर्ती तुम्ही घरात करता बा आणि साथे जागेस दावून ಮಸ್ತ್ ಗಣಪತಿ 20-21 ಗಣಪತಿ ಘರ ಬರೋನು ಹೀಗೆ ಊರಲ್ಲೇ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ಗುರುವಾಯಿನ ಕರಾನಿ ಬೋಳ ಆಸೆ ಪುರ दावन दावन करता आता तुम्ही 20-22 गणपती घरा करतो म्हणताला ते तुम्हाला स्थळावकाश ಜಾಲ ಅಂತ ಆಸ ಶಿಟಾಗಾಲನು सो इतके एक 40 गणपती करतो म्हणताला तुम्हाला किती क्वांटिटी एक मत्ती हवे होता आम्ही एक साधारणतः 57 ब्लॉक दात ह्या पोटी गेले ते ब्लॉक मध्ये एका ब्लॉक अंत 7 पीस येतात असं. ओके आता गणपती मूर्ती करू ते म्हणत तू मत्ती म्हणून गावताय तेच ना गावते गणपती करू त्यांना सांगितलं ते एक्स्ट्रा ओके करून देतात ते. ओके ओके आता ही गणपती मूर्ती कंप्लीट करू ते म्हणताला किती दिवस हवे होता आम्ही ते हाईटाच्या वर असा आता थोरलो गणपती एक मिनिमम करू जाल्यार एक 5-6 दीस त्याला हवेत तर धाकले गणपती मिगे फास्ट करून दावयत नाही ते मस्त जन बघिता होतं आणि ते बघून मस्त काम येता तसं असताना थोरलो गणपती बारी सूक्ष्म होऊन करू 5-6 दिवसांत होता तर खाली क्ले वर्क होता नाईस करवाचे ते पुरा एक्स्ट्रा टाइम एकदा सेफ द्यावे एक 7 दिवस होतं. ओके ओके आता एक गणपती चित्र आम्ही पेपरवर सोडवतो म्हणताना सुलभ 2 आयाम मात्र असते उद्दा आणि अगला म्हणून सांगते त्याला तुम्ही गणेश मूर्ती म्हणून सांगता ते 3 आयाम येतात 3D शेप म्हणून सांगता त्या आम्हाला आलोचना करताना भारी कष्ट म्हणून दिसता पण ते ह्या मूर्ती रचना करताना आरंभ ते काम कसे असतं आरंभ तर विग्रह किती अत्तार ಲೆಕ್ಕ घालू आता त्या ಲೆಕ್ಕस आया प्रकार असा त्या आया प्रकार करून जाऊ आता एक 1.5 फीटचे गणपती झाला तो इडी पार्ट 4 पार्टिशन करू पॅंगटान बसले पॅंगटान बॉम्बे सर ऐकल्याक बॉम्बेनसून माने सर ऐकल्याक भुजांसून माने से त्यासून हाण्यासल्याक असं. आता एक मूर्ती रचना करू तर म्हणताला खेळ भागांसून आरंभ करता होता मी पॅंगटांसून स्टार्ट आरंभ पॅंगटांसून त्याच्या प्रांत पाय असतात थोडे इथे भुजाचं राहिलं प्रांत पायांच्या सिस्टम तो बसलं सिस्टम आम्ही असत बसवून गेलो तो ಕೆಲವು तिन्ही नंबरच्या आधारावर तो मूर्ती येते म्हणून सांगू की त्यामुळे आम्ही तो असत थंयसून गेलो तो येत नाही त्याच्यानं पुरलो येत सामी येत नाही तसं बसलं पोझिशन बघून लास्ट पायांच्या पोझिशन. आता तुम्ही फर्स्ट असं बसवलं मोशन करता पॉट करता इथे सर येऊन मग ते असं बघताना तुम्हाला असं दिसत त्याला बदल इथे ह्या पीस बदल पीस बदल ह्या पीस बदल पार्ट करून जॉईंट करा. आता तुम्ही माने सुरू करतो आम्हाला सांगितलं होतं त्या प्रांत हात थंच जोडणे करता होय हात अंत ते ಮತ್ತೆ तसं रौंड ते पुरं टोळलो असता ओके बघवा मात्र फुल असता इतर पुरं टोळलो असता ते पुरा विचारता तुम्ही टोळलो कसं करता त्या इम्पॉर्टंट आश्चर्य आलोचना मस्त जन बघू येतात त्या मेथड त्यांचं सांगितल्यावर अर्थ येत नाही मग केला म्हणतात आम्ही केले गणपती फुटतात तुम्ही गेले फुटत नाही त्या पुरा केला वाचतात त्यांच्या राग त्याला त्याचं ते एक मेथड असं समजा आम्ही पीठच बसवायच्या मानते त्याच्या पाय त्या पुरा पीठांसून सोडून बाहेर देऊया त्यानंतर त्या मत्ती सुकताना सिंक होताना त्या पाय रुंकाचे पीठ असताना त्या सिंक येत नाही ಮತ್ತೆ ಸಿಂಕುತ್ತದೆ ಕ್ರ್ಯಾಕ್ ಎತ್ತ ಸಮ ಬಹುಶಃ हे होतो मी चूर मेजरमेंट ट्राय होताना कसं होय आता तुम्ही म्हटलं गलेसूर तुम्ही फर्स्टच करता त्या प्रांत तुम्ही हात परत येता मला सांगते इथे आता ह्या पदाला पण नेक्स्ट हंत कसाला आता मत्ती ते पर करून दाला त्याचा परत नेक्स्ट हंत कसाला ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂತ ತೆಂತ ಫಿನಿಶಿಂಗ್ ಕರುವೆ ಪೂರಾ ಮತ್ತು ಮತ್ತೆ ಕ್ಲೇ ವರ್ಕ್ ದಾತು ಕೂಡಲೇ ನಿಮಗೆ ಡೋಲಾಚೆ ಪೂರಾ ಕ್ಲೇ ವರ್ಕ್ ಮೇನ್ ಪಾರ್ಟ್ ಡೋಲ ತೋಂಡಾಚೆ
त्यांचं मेन काम असायचं तोंडाच्या विषयी. खाली डोळ्यासाठी तर एक घंटा जायचे चान्सेस करेक्ट बघायला. खेळ पर गात्र ते गणपती करता होता मी आम्ही एका फिटांचं 6 फीट सर करीत. एका फीट ते गणपती किती वेट असता 10 किलो सर असतात. हां हां त्यापर्यंत नेक्स्ट तुम्ही आता 4 फीट घेतल्यार एक मिनिमम 50 kg सर असतात. सो मॅक्झिमम म्हटल्यार चड म्हटल्यार किती थोरले हाईट ते गणपती करतात मॅक्झिमम आम्ही 6 फीट करीत असतो म्हणजे बाकीचे पुरा थोरले करतात. हां हां सार्वजनिक थोरले करतात म्हणजे त्यास खाली बघूया मांत्र येतो त्याच्या पायाला की म्हणजे एक दक्कलो गणपतीचा त्याच प्राणप्रतिष्ठे पुरा दक्कले गणपतीच पूजे पुरस्कार पुरा तो बघूया मांत्र तसं किती करतात ते त्यांच्या पेंडाल त्यांच्या चेवरून असतात त्यांच्या धरलं आमच्या धरलं होण्याचे त्या उद्देशान त्याला प्राणप्रतिष्ठा करू ते तुम्ही बॉम्बे पुरा प्रति बघितलं राव थोरले गणपती वाटतं दक्कलं गणपती एक असतात इतके काही असत नाही त्याला बाहेर पुरा तसे असतात. आता गणपती मूर्ती इंगड भंगींत आम्ही बघतो खेळ तरी त्यास काहीतरी एक धार्मिक विचार म्हणी असाय खेळ पुरा भंगीत तुम्ही गणेश मूर्ती रचने करता आम्ही असं सीधा आरामावर बसला आणि पद्मासना अर्धा पद्मासना असं आहे. ओके ओके आणि एक हुंदरावर बसलो असा पुरा तर आम्ही एक गोळा म्हटलं त्या बटास गणपतींचं झालं त्याच्या पुरा कार्यक्रम सोडून तरवतो तसं त्याला किती काम केलं रो गणपतीत त्याच्या मेन म्हणतो तसं त्या एक गणपतीचा आम्ही एकदा महाशेषावर बसवलं होता आणि एक हुंदरावर मस्त फेमस झालं हुंदरावर बसवून ओडव्याच्या हुंदरावर बसवला ते क्रियाशीलते मस्त इम्पॉर्टंट नंतर आम्हाला आमच्या घरचे मी गे बघून टाइम जेवणाच्या कसं हवेत आहे आमच्या घरात तुम्ही सांगू तिक धावून येऊन बरोबर सो तितके असं प्रामुख्यता देऊन होते ना मारी भेट त्यांचे ते गणपती किती येतात असता त्यांच्या घरचे गणपती जाल्यार तो 3 फीट असता 3 फीट जाल्यार तर 6 दीस येतात आधी 5 दीस होते कसलाय प्रॉब्लेम दिसले म्हणून सांगून त्या सॉल्व केलं जाल्यार तुला 1 दीस चड ठेवता आमचा तसं दीस करून भारी विजृंभणे करतात. सार्वजनिक गणपती म्हणजे आराधना करतात घरात बार तोरला फॉल करून त्यास मस्त इतके सार्वजनिक कसं आहे भजन आहे आणि ताळमद्दल यक्षगान बरोबर तसं त्या घरावर करतात. आता एक आम्हाला एक ನಂಬಿಕೆ असा ह्या वरीस गणेश मूर्ती कसं करतो तर ते नेक्स्ट इयर करताना एक चूर प्रमाण रुची चड येतार हव्या थोरलो गणपती हव्या म्हणून सांगत एक विचार असा ह्या बघे काय ते सांगता तो येतोच सांगा येत नाही गीतांतर एत्तरच गेला नाही जाल्यार रुंदायस जात ती मत्ती चूर जाल्यार हयत जातात किती लेक्का करून घेतल्यार जात ते. ओके ओके आता सामान्य होऊन आम्ही आता चौथ आम्ही आचरण करतो ह्या संदर्भात एक 2 महिने अत्यंत आम्ही एक ॲडव्हर्टाइजमेंट पर बघतो परिसर स्नेही गणपती उपयोग करूया म्हणून सांगते हे ते बघे तुम्ही काय ते पाहता. आम्ही परिसर स्नेही करायचे म्हटल्यार आम्ही POP अंदे बदल काही घालत नाही वॉटर बेज पेंट द्यायचं तसं. ओके अनेकदा मी तार प्रश्न आहे सामान्य होऊन एक आर्ट म्हणून सांगताना मूर्त आणि अमूर्त म्हणून सांगत एक असता मूर्त म्हणून सांगितलं आम्हाला एक हातांत दिसवते म्हणके अमूर्त म्हणताना आम्ही कल्पनेचा आधार होता ते आम्ही मानव शरीर म्हणतात एक मॉडर्न आर्टच येता ते मुख्य होऊन चॅलेंजेस असवते डोळे करूते नाहीतर कन्ने पार्ट असतात नाहीतर तुटी पार्ट कान ह्या पुरं येते ह्याच तुम्ही कसं एक अध्ययन करून तुम्ही रचना करता तास म्हटल्यार एक डोळ्याचे पुरा सेम तुम्ही तुटी तें पुरा म्हणतो तें शारदेच मानतले शारदेचे पार्ट तोंडार मानतले मागीर 2 म्हणजे आम्हाला कळे आयिल्ले मागीर दिसता शारदा देवी बघताना त्यांचं असं लिप्स आणि डोळे आणि नाकच वाढल्यार पोषक केन्ने पार्ट चिकन वाढले बदल काही काम नाही गणपती मी की फुल ओपन काम गणपतीन काम चेड त्यांचं गणपतींत तुम्हाला खाली गणपती नाही हुंदीर वयस लाड वयस उच्चू आणि पाशांकुशा पोरा करून त्यांच्या ಬಳಕೆ अस्त्रो पोरायच आता किती सार्वजनिक कमिटीन तो नाही घरांत मस्त जनांचे बिळणे आभरण असता पराख्याच्या पुरा
मंदिर त्या पुरा जाल्यार त्याला विसर्जन वताना मात्येचें पुरा शास्त्र प्रकार ಎಂತೋ तुम्ही करवत आहोत. हय ಓಕೆ ತೆನೆ ಬೆಳ್ಳಿ ಅಂತ ಕಸಲ करून थोरला असलो त्या पूजा संदर्भात मानतात. सम आता एक मूर्ती रचना करताना अति सूक्ष्मतल्या काम म्हटलं खेळणं. सूक्ष्म म्हटल्यार एक डोल आहे आणि एक अभय आसता म्हूण सांग. अभय आसता मेन अभय आसता त्या मिडली बोट थोरले हे बोट कितें थोरले आसा तिक तें पार्टीक ते खालसर घेवन हें आसा हे सवय एक लॅक आसा तें आळते गात्र आसता तें पुराव करत नाही केला जाल्यार आमी त्या पुरा माले गुरून शिकोवन देव आसा त्या प्रकार करीत आसता. ओके ओके. आता तुम्ही सूक्ष्म काम डोळे आणि हबय हस्ता म्हटलं कष्टदल्ला काम म्हटलं खेळणं. ಕಷ್ಟ जालें आमचे डोळे मेन आता पुरा ನೀವು गणपती बघतात ಹೊರತು बघवायचे तोंड मानते ಹೊರತು त्याचे टोटल बॉडी बघत नाही शरीर बघित नाही. आता घरा जाल्यार एक ते फुलां पुरा घालून ओपन व्हायचे 2 डोळे असते जे मानतात बाकी पुरो फुलांत बुडवून ठेवतात. ಬಹುಶಃ त्या दोन डोळ्यांत दैविक होणं भावने भक्ती येते त्यांचा विचार जाल्यार ओपन ठेवले ते गणपती आमी एक कलाविद हांव न्ही मी तिथं जाल्यार कलाविद हांव न्ही आनी गणपती शार सोडल्यार मी बद्दल जाल्यार गोत्तो नाही मला तशें ओपन ठेवले ते गणपती भक्ती चड तुम्ही ओपन म्हटलं फुलां पुरा मस्त काम मस्त घालून एक खाली 1-2 माले घालून बाकी पुरा त्याचे पीठ अलंकार त्या पुरा करूवत तद्वा टोटल गणपती बघताना मी शिकूया जाल्यार माले फस्ट स्टार्टिंग जाल्यार असे बघताना करूया म्हणून तसं ओपनिंग ते जावन बघून तद्वा करूया म्हणून एक आशा धरली. सम आता ह्या गणपती मूर्ती करवते हा एक विचारांत तुम्हाला स्वतः सवाल घेणार चॅलेंजेस म्हणून सांगतो आम्ही. सवाल म्हटल्यार एक ते आमी मूर्ती घेतले हत्त टायमा सोडून देऊ आमचे एक बारी तोरला सवाल. आता ಒಟ್ಟು ಅಸಲು ಆಯಿಲ್ಲ ನಾಯಿದೆಲ್ಲರೂ ಆಮಿ त्या टायमा सोडून देऊ ಅಂತ होता तो आयला नाही समज उद्दे बाकीचे पुरा उद्दे देतो दल्ले नाही उद्दे देतो सांगत गणपती तसं नाही येताना आम्ही चौथीच्या एका दिवसात दिन पुरा सोडून देऊ होतात तर तेव्हा एका दिवसात दी जाल्यार मी 2 दिवसात ती क्लिअर करून ठेवू होतात पुरा तसं. ओके. आता आम्ही एक ते विचार कसं म्हटलं गणपती मूर्तीचं तुम्हाला इतके ऑर्डर येता तितके तुम्हाला मत्ती गावताय मत्तीचा अभाव असा म्हणा मी ऐकलो असा मत्तेचा अभाव असा जाल्यार आम्हाला कुंदापुरा साईड असून देतात मत्ते मत्ते तुम्हाला प्रमाणात गावता. ओके. आता तुम्ही गणपती रचना दाल असा मत्ते ते मूर्ती मला सांगतो आम्ही किती आता बंड देव्या म्हणून जाल्यार किती समय तुम्ही सोडव्या होता आम्ही ट्राय करूया मिनिमम ह्या पटींच्यानी बरेचसे प्रकार एक वार सोडल्यार फुल ड्राय होऊन असतात गणपती. आता इतक्यान दिवस सोडव्या म्हणून काहीतरी असं ना त्या प्रकार तसं काही नाही. आता ड्राय झाल्यापर्यंत तुमचे प्रक्रिया कसं असणार ड्राय झाल्यापर्यंत आम्ही एक प्रायमर जसं एक वॉटर बेस प्रायमर गावता त्या देवाच्या प्रायमर म्हणजे धव्या कलर त्यापर्यंत आम्हाला बॉडी कलर त्या वॉटर बेस येतं ते फूड गावते त्या आम्ही पाणी घालून मिक्स करून द्यायचे. ओके ओके. त्याच्यामुळे आता परत स्प्रे पेंट ब्रशांत करायचे बारीक होण्या झाल्यांचा स्प्रे तर फास्ट होता काम. काही ना कलर कॉम्बिनेशन म्हणून यूज करता होता मी आम्ही आता स्किन टिंट स्किन कलर हळदी ಕೆಂಪು ಬಿಳಿ ते मिक्स करून स्किन टिंट येतं. तुम्ही कॉम्बिनेशन करता होते स्किन कलर स्किन कलर ओके ओके. त्या सोडून तुम्ही काहीतरी अलंकारच काहीतरी गोल्डन कलर ते फूड गावते त्या तुम्ही करता. ओके. आता ह्या बಣ್ಣ देवते विचारांत काहीतरी परिसरच नाही ही बಣ್ಣ मनस्साई काहीतरी परिसरच नाही ते वॉटर कलर म्हटलं ना त्या परिसरच नाही तुम्ही पाण्याचं घालतो कुठले अर्ध घंटे भितर गणपती कलर चेंजेस होता. सतीश आता ಕೆಲವು ह्या मूर्ती रचने सेवा रूपार करून देतात तुम्ही ह्या काम कसं करून देता. आम्ही सेवा रूपार करीत असता माझे वृत्ती मंत्र हे अंत नाही मी एकान एक देवाची सेवा म्हणून करीत असता व्यावहारिक काही हे करीत नाही असं.
टोटल माझे रजे किती होतात त्याच्यावर डिपेंड होऊन घेत असं. सो हेंतू एक लाभ करू येते म्हणून काही नाही माझ्या वृत्ती जीवनात बदल होय बदल त्या परीक्षेन बघताना तुम्ही इलेक्ट्रिशियन होऊन काम करीत असं हां होय होय तुमच्या वृत्तीत बदल आणि तुमच्या हॉबीत बदल हवी असत बदल. ओके आता तुम्ही एक कलात्मक होणं एक आर्टिस्ट होणं तुमच्या ह्या कामांत भावनात्मक होणं नाहीतर दैविक होणं तुमचे एक अनुभव कसा भावनात्मक म्हटल्यार भारी एका टायमार एक चिकन गुन्या म्हणून एक थाप आहे त्या टायमार आमच्या घरा असली पुरं निजालीच जाल्यार डॉक्टरान देन म्हणटा असं न्यूज जागृत गॅरंटी म्हणून सांग पुरा असं स्प्रेड होत तो जाल्यार त्या टायमार घरच्याच पुरा ताप आयलो रो माले ताप आयलो नाही त्या एक भारी भावनात्मक. आणि एक कसं म्हटल्यार मी आणि अम्मा एकटे माझ्या मामाच्या घरा पुजेस मी नवी गाडी घेतली तर दाव्याच्या त्याचा एक गाडी बंद पडली तसं त्या सकाळ 7 गंटस असं चढावर लोटीत जाऊन बस स्टँडला की ते आम सांगून आता नाही ऐकलं म्हातारण येऊन ठीक आहे रो माझ्या पूत मेकॅनिक तुले आता धाडतो म्हणून सांगून गेल्लो म्हातारो नाही जस्ट मेकॅनिक आयलो थंयसून इतलें थंयसर टेस्ट बघ म्हणटलो सर तूं धांवन टेस्ट बघून पार्टी येतना तो मनीस थंय नाय तर तुम्हाला ऐकलं मी एक सत्यधर्मार चल्ल्यास एक देवत रिपेरी केल्लें म्हणून सांगून आम्ही काही कष्टात असतो त्या आपण ते येऊन सहाय्य करतो म्हणून करेक्ट. आता तुम्ही आता गणेश मूर्ती असं करताना तुम्हाला आता ऑर्डर तिने कसं द्यावं आता घरचे कोणतरी नाहीतर एका क्लायंट्स नाही पार्टी म्हणून सांगते तिने फर्स्ट स्टार्टिंग असं फोन करतात मस्त पोरांच्या मी घेतो मुहूर्त हवे सांग तर मने घेऊन या आम्ही सांगतो त्याने एक त्यांच्या मने घेऊन येतात तसं. ओके त्याने ऑर्डर द्यावं त्याच कसं मणी पीठ देऊन जातात त्यापर्यंत तुम्ही तुमच्या आम्ही काम प्रारंभ करतो त्याच्यापर्यंत आमच्या एक मुक्कालवासी काम झालं प्रांत त्याच हसले पुरा आभरण पुरा घेऊन या सार्वजनिक गणपती मानताय आभरण पुरा घेऊन या सांगून आभरण पुरा सेट करून त्यांच्या हातान मग ते आभरण पुरा देऊन सोडता समज. आता तुमचे आरंभ तुम्ही सुरू करताना तेव्हा ते तुम्ही करू ते काम असो आता 12 वर्ष झाल्यापर्यंत करू काम म्हणतो काही नाही रीती रे एक गुणात्मक व्यत्यास तुम्हाला दिसता तेव्हा एक 12 गणपती करू झाल्यावर 3 महिने घेत होतो एक आली एक हात करू एक दिस घेतलं असता 4 हात करू 1 दिस घेतलं असता तसं आज एका दिसानं मस्त हात त्या करून एका दिवसांत करता मस्त फास्ट झाला सांग मग मूर्त्यांत मस्त डिफरन्स मला दिसतं मग बाग नेऊन गेल्यांच्या विषयी मला होत नाही मला दिसतं माझे कला इम्प्रूव्ह झाला सांग मला दिसतं तसं. म्हणजे आम्ही करूचे गणपती बेते तुमचे मग एकच असत नाही बदल टाईपार असतात तोंडाचे सेप एक बघितल्यावर मग एक बघ नाही आम्ही पुरा हातानात असं एक असं येसो आम्ही सांगून करीत द्यायचे तस कसं तसं येतो. ओके ओके. आता इतक्या समयात तुमच्या सेवा एक अनुभवांत ह्या कामांत तुम्हाला एक विशेष होणं अवर्णनीय एक अनुभव म्हणून सांगतो खेळ वर्णनीय एक 20 वर्षाचो एक सार्वजनिक गणेशोत्सव अड्डूर झाला तो तसलो एक गणपती करू म्हणून सांगून आत्ता बसल्यावर तसलो गणपती येत नाही भारी पोर लायला तो तसं आत्ता ह्या पटी एक गंजी मठ एक इंडस्ट्रियल एरियाच एक गणपती करीत येत तो भारी पोर लायला समसांग. ओके तुम्हाला एक बेस्ट एक गणपती मूर्ती आहे मला तुम्हाला भावनेचा येईल ना. ओके समा. आता ह्या गणेश मूर्ती सोडून तुम्ही ಇನ್ನಿತರ खेळ ರೀತಿ एक ಮತ್ತೆ एक मूर्ती करता आम्ही गणेश मूर्ती सोडणे एक शारद आहे आणि नवरात्री संदर्भात ಕೆಲವು घरा मत्याच्या तोंड ठेवून त्याचे एक कळाशार ठेवून आराधना करतात आमच्या जातीन नाही बदले जातींत असतात त्याच्या तोंड पुरं करून देऊन त्याच बಣ್ಣात पुरं देऊन तर तुम्हाला नवरात्री समय तुम्हाला काम येतं म्हणजे नवरात्री अंती 1 महिना अंती सामान्य होणं चौथी होतो कुठले काम स्टार्ट समा. आता ह्या मूर्ती रचना करू येते अंतिम हंत म्हणे एक खेळ सांगता अंतिम हंत म्हटल्यार पूर पेंट पूर दाला प्रांत दृष्टी देवेची म्हणून सांगून ते गणपती नैवे येताना आम्ही आमच्या विधिविधान प्रकार पूजे पुरस्कार करून तसे के माले देवानं एक काही बुद्ध दिल्या प्रकार केला असा
केल्ले ह्या विग्रहांत उद्याच्या दिसा प्रतिश्ठा वेळाच्या वेळास परिपूर्ण होऊन आव्हान बसून आयिल्ल्या भक्तांची स्टार्थ डेरेगी करून देस म्हणून सांगून आणि निर्विघ्न रीतीर म्हणून विघ्न विनाशक होणं असं त्यांच्या पालस म्हणून सांगून दृष्टी सोडून द्यायची. ओके ओके. आता ह्या दृष्टी देवते म्हणून सांगतो आम्ही त्या पार्टी आयल्या प्रांत देतावा त्यांना दुरुस्त अगदी आम्ही क्लाली मार्क करून ठेवतो. मग त्याने आईल्या प्रांत त्या दृष्टीच्या एक आमच्या डोळ्याच्या मधल्या व्हाईट चुक्के आणि एक ब्लॅक चुक्के ते आम्ही फायनल आम्ही करायचे पूजा पुरस्कार दाला प्रांत त्यास द्यावायचे. तसं त्यांनी न्यावे ऑलरेडी पूर्ण रेडी झाले आमताना सोडून देतो मग सांगून सोडून द्यावायचं. ओके. त्या एकत्र सोडून देताना घरची येताना त्या सोडून देताना एक विधिविधान धार्मिक विधिविधान तुम्ही करता त्यापर्यंत तेजोर दृष्टी देता. ह्या दृष्टी देवते म्हटलं अर्थ काय? दृष्टी द्यायच्या म्हटल्यावर मेन पार्ट आता त्याचा जीवाकडे आईला सांग त्याला मस्त जन तसं नमतं जाल्यार प्राणप्रतिष्ठा म्हटलं बदलत आम्ही त्या भूषा पुरोहिताने घराने झाला प्रांत मंडप प्रतिष्ठा झाला प्रांत जीव प्राणप्रतिष्ठे करत. आता ह्या गणपती मूर्ती रचನೆ ಕರುವತೆ ಕಲಾವಿದ ಎಂತ ಸಂಖ್ಯೆ ಭಾರಿ ಉಣೆದಾಲ ಸಮನೆ ಏಕ ಅಮ್ತೆ ಅವಲೋಕನ ಪ್ರಕಾರ ದಿಸ್ತಾ ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय तर म्हणता? अवलोकन म्हणतात मत्ती पुरा त्या लोकांना काही गावत नाही देत नाही त्या सावेदाला मी करून म्हणजे त्यांचं लाभांश घेतल्यावर काही येऊ नाही. आम्ही काल एक आमच्या नेममध्ये एक ते केली आमने खुशी असते आणि काही गेल्यावर असं सार्वजनिक पेंडलच पुरा गेल्यावर आता VIP कसं मर्यादा देतात तसं गौरव देतात. किती जन असल्यावर वेदूर साधवून प्रसाद पुरा देवाच्या असं शाल त्या बुरा घालून मस्त परिचय बुरा करतात. तसं तुम्हाला प्रेरणा आणि करी आमच्या सो द्यावा त्या शक्ती तुम्हाला एक अंतर्गत होता म्हणणं नाही. ओके. आता तुमचे इतक्या काम तुम्ही एका जूनापासून स्टार्ट करता जून जुलै एक 4-5 महिने 4 महिने साधारण 3 4 महिने तुम्हाला कंटिन्युअस काम असतं. ह्या संदर्भात तुमच्या घरचे सहकार ಬಗ್ಗೆ काय तर म्हणतात? घरच्यांचे सहकार मस्त असतात. त्यानंतर मी गणपती करून आज अर्ध करून नातो मी तुम्हाला फर्स्टच सांगितलं इथे माने सर पूजा सर करून मी तत्व मी सोडून गेला प्रांत त्याच अम्मा त्याच पाणी देते पाणी म्हटल्यावर मी घेऊन जॉईंट करायचं पार्ट आता येते म्हटलं एक शोल्डर इथे पूजा टिचं सर तिचं सर करतो त्या भागास पुरा पाणी देऊन त्या सुकान हाचे बघून घेते आणि आम्ही केल्ल्याकडे माती गित्ती पुरा असते त्यामुळे क्लिअर करून आणि मत्ती अंत दोंडे असले गेला होता यांच्यान देते मग तेच त्या काम झाल्यावर घरच्या माझ्या बायलेस हेल्पिंग असो नाही जिलगे मस्त येतात त्याच चहा कापी तिंडी म्हणताना मस्त त्यांच्या काम सुमार तसं आहे. बाकीच्यांचं चौथी ते समांतर एक गणेश बघायला मस्त मी केदो गणपती सुरू करतो त्या 2 ते 4 स्टार्ट होते 3 महिन्यात आचरण आरंभ आमच्या नॅक्रास होत वातावरण मस्त. आता तुमच्या पूत हे ते ज्ञानोकरणे करतात दक्ला आता परवासा इथे उडुपिसून पुरा बघायला त्याच्या लागेल ನಾನು ನಾಗಿಣಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ आणि करतो सा करीत म्हणायचं नंतर त्याच हवं त्यांना म्हणजे हात भोव्या म्हणून सांगते हवे नाही त्या शेप सेवा म्हणताला हे रीती रमी भोड होते आणि तर अदम होते आरंभ राहता एक मूर्ती आरंभ करू म्हणताना मग ती हदा करू म्हणे एक परिकल्पना असं अगदी हदा करू येतात आता हदा होऊन आता तिथं घेऊन यायचे त्यात मस्त त्या एक भाग उड्या होता. ओके. समा आता तुम्ही एक ವರ್ಷ 40-42 ಗಣೇಶನ ಮೂರ್ತಿ तुम्ही रचने केलं सव एक कलाविद होणं एक मूर्ती कलाविद होणं तुम्ही आमच्या समाजाचं आमच्या नाकराचं कसं एक संदेश द्यावा इच्छा पावतो? कलाविद म्हटल्यावर त्यांच्या आता आमच्या जातींत मस्त जणांच्या घरा चौथ असं त्यांच्या घरच्या गणपती त्याने त्यांच्या विद्याभ्यासात कसं शिकत असत तसं ह्या एक साईड आमचं एक शिकवायच्या मी करून देऊ तद्वा त्यांच्या गणपतीने गेल्यावर त्यांच्यावर नंबिके मस्त आहेत भक्ती त्या म्हणजे त्यांच्या नॅकराने केलं त्यांच्या आई सिसाने घुशी होतो माझ्या पुताने केला आमच्यात गणपती तसं आम्ही कसं नाही एक
इस्कुलाते विचार सब्जेक्ट्स विषय प्रभे शिकतोय तसं हांव अभ्यास रजा टायमार चिके चिके शिकवत होय होय कारण गुरु ते पुरावेम नो नाही जस्ट असं आम्ही शिकले मग शिकवत सा हय समा गुरुवून सांगतो एक शक्तीत मग पूर्ण तोरले मस्त गणपती आयले म्हणल्यार चिके त्याच्या ಬಗ್ಗೆ दावा होता होय होय गुरी आणि एक मार्ग दाखव एक गुरु असल्यावर खेळ काम करूवत म्हणून सांगतो एक ತರ असा त्या प्रकार आता तुम्ही ಕೆಲ ಗಣಪತಿ ಬಗ್ಗೆ ಕೆಲವು ಫೋಟೋಸ್ ಬಗ್ಗೆ ಸ್ಕ್ರೀನರ್ ಹ್ಯಾ ಗಣಪತಿ ಬಗ್ಗೆ ಇರುವೈಲು ಸಾರ್ವಜನಿಕ ಗಣಪತಿ ह्या तर खेळ स्टेजर हंतर असा आणि असं फिनिशिंग होऊन आभरण बसवायचं त्याच्या प्रांत बहुशः तुम्ही पॅन्टन खाल तुम्ही एक त्या फिनिशिंग त्याला नाही सांगितलं तुम्ही कसं ते वस्त्र येतात वस्त्र येतात त्या तुम्ही ते शेप देता अगदी आम्ही असं मत्यंत वस्त्र करीत होतो तस टाइम चेड जातो म्हणजे आम्ही बाकी सार्वजनिकाचे एक ते काम करत नाही आम्ही किती करून देऊ आम्ही होतं संत करी आम्ही सांगून सोडके नाही 2-3 वर्ष लागेल असं स्टार्ट आता ते तर तुम्ही डिझाईन देत नाही शेप देत नाही तुम्ही सुटक्यांत ते डिझाईन करायचं डिझाईन करता ह्या गणपती ह्या एडपदव सार्वजनिक गणेश इंडस्ट्रियल एरिया त्यांचे मठन इथे पायी मात्र त्या मस्त कसं बसताना एक माणूस जात आहे तसं करीत ते पीठ थोरलं असं पीठामध्ये त्या मत्यंत ते केलं आम्ही पीठ त्या बसू ते पीठ तुम्ही मत्यंत खाली बेज मात्र असता आणि त्या साईड बसला हुशार टाईप पुरा त्याला असतं त्या पुरा मत्यंत पुरा घरचे गणपती घरचे गणपती म्हटल्यार आता ಮತ್ತಿಂತ ಕಂಪ್ಲೀಟ್ ದಾನಸ ಪೇಂಟ್ ಅತಂತ ಪ್ರೈಮರ್ ಕೆಲವು ಕಡೆ ಧೋಂಡ ಇಲ್ಲ ಜಾಗ್ಯಾರ ಫಿನಿಶಿಂಗ್ साठी ಕಲಿತ ह्या ಬಗ್ಗೆ तसं पॅन्ट असं पद्धती जाल्यार आम्ही असं पिठार देत असतो तर नेताना कसं प्रॉब्लेम झाला इडी विग्रहात भिन्न जाता तुम्ही पॉटस तर बांधित नाही पोटस देत नाही तसं त्यांना इंगडतो तेव्हा म्हणजे बेळीचे पूर असतात त्यांच्या लागी तसं म्हणून हे पार्ट नसल्यावर झालं ह्या खेळ हंत आणि खाली स्किन टिंट मारे मानते बाकी असं बदल गणपती ह्या खेळते गणपती घरात होते गणपती पुरं पेंटिंग पुरं फिनिशिंग होणं तुम्ही ते हळद आणि पच्चे कॉम्बिनेशन करला असं डोळ्याच्या भाग करीत असं डोळ्याच्या भाग त्या तोंड असं सोंडील ते भाग तुम्हाला कसा कष्ट होत आहे करू पार्ट कष्ट कसं करू समा म्हटलं ಕೆಲವು ते ट्विस्ट ಸೊಂಡಿಲು ಇಂಗಡೆ ಟ್ವಿಸ್ಟ್ ಸ್ಟೈಲ್ ಇಂಗಡೆ असताना बदल टाईप करी यावं होय होय ह्या गणपती हे आमच्या घरच्या गणपती सतीश आता ह्या फोटो माझी बाईल सौम्य नायक सांग लेंक सन्निधी स्वस्तिक स्वस्तिक समा ओके लेंकने माझ्या दिनेशांना त्यांच्या वाटिके सन्नार दिनेश अण्णा मी नाही नोडणे मी अम्मा माझे मी सुरेश अण्णाने तारागा मी श्रेयस श्रेयस माझे अप्पा ओके तुमचे फोटोज बघून आम्हाला खुशीदान तुमचा संसार बघतलो आणि तुम्ही केल्ल्या गणपती मूर्ती इंगड जागेर तुम्ही केल्ले गणपती मूर्ती तेव आम्ही चित्र आम्ही बघतलं एक विशेष कौशल्य आहे का सगळ्यासो हा कौशल्य येत नाही त्या एक खुशीचा विचार इतके वेळ तुम्ही स्टुडिओस येऊन तुमचे ಬಗ್ಗೆ ज्ञान तुमचे अनुभव तुमचे कौशल्यते ಬಗ್ಗೆ तुम्ही मस्त विचार आमच्यालेगे मांडून दिलं सो तुम्हास धन्यवाद देत असा तसंत तुमचे हा एक काम अति एत्तरस ಬೆಳಗೋನ್ दे आणि श्री महागणपती तुम्हास सकल ऐश्वर्य प्राप्त करून दे म्हणून सांगितलं देव बरं करून दे म्हणून विचारून घेत असा सो माझ्यासारखे दाखले कलाविद असं तुम्ही एक बेते जर बलानाडून शोधून बलानाडून परिचय केल्यात विश्व कोंकणी केंद्र असो आणि प्रतिबिंब टीम असो मी धन्यवाद धन्यवाद
गणपती बाप्पा मोरया म्हणून संगीत हा कार्यक्रम वीक्षण केल्ल्या सगळ्या सौ देव बरं करून दे ಒಂದು संगीत अनेकदा गौरी गणेश पर्वते हार्दिक शुभाशय सर्वे जन सुखिनो भवन्तु.